नमस्कार मित्रांनो, मी योगेश्वर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। आणि आता आपण परतीचा प्रवास चालू केलेला आहे। कणकवलीवरून आम्ही निघालो आहोत आणि आता आम्ही आलो आहोत गगनबावडा घाटामध्ये। तर माझ्यासोबत आहे ताई आणि भाऊजी, तर आता आपण त्यांना भेटूया। तरी आहे ताई तेजस्विनी रावराणे आणि आहेत भाऊजी किरण कुमार रावराणे। तर आता आम्ही गगनबावडा घाटामध्ये आलो आहोत आणि निघालो आहोत कोल्हापूरला, आणि कोल्हापूरवरून मग आम्ही नवी मुंबईला जाणार आहोत। तर आता आम्ही थोडा वेळासाठी इथे थांबलो आहोत घाटामध्ये, आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं दृश्य इथे आहे। तर मी याचे सिनेमॅटिक शॉट्स पण टाकीन तुमच्यासाठी, तेव्हा त्याचा तुम्ही नक्की आनंद लुटा। तर इथे समोर जो दिसतोय तो आहे गगनगिरी महाराजांचा गड। तर तिथे त्यांचा मठ पण आहे, तर आपण तिथपर्यंत जायचा बघू कितपर्यंत आपल्याला जायला मिळतं। चालू असेल तर आपण तिथपर्यंत नक्की जाऊ आणि तिथून तुम्हाला आम्ही त्याची दृश्य आहेत ती दाखवतो। अतिशय सुंदर असं दृश्य आहे। पूर्ण ढग डोंगरावर उतरले आहेत, पाऊस नाहीये, पाऊस थांबलाय, तरी पण अतिशय सुंदर असं दृश्य इथे तुम्ही पाहू शकता। इथे घाटात बरेच धबधबे आहेत, पण सध्या पाऊस नसल्यामुळे धबधब्यांना तेवढंसं पाणी नाहीये। समोरच एक धबधबा आहे, पण त्याला तेवढं पाणी नाहीये, थोडंसं पाणी झिरपते धबधब्यातनं। तर इथून तुम्हाला संपूर्ण घाटाचं दर्शन घडू शकतं। हा आपला गगनबावडा घाट आहे। तर इथे समोर तुम्हाला संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगा तुम्ही बघू शकता, आणि घाटमाथ्यावरनं तळ कोकणात जाण्यासाठी हाच एक रस्ता आहे, आणि दुसरा एक आहे राधानगरी मार्गे। तर बरेच लोक गगनबावडा घाटातनं जातात आणि सुंदर असा घाट आहे, तर तो तुम्हाला दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आहे। इथे मुंबई आपल्याला 495 किलोमीटर आहे आणि कोल्हापूर 55 किलोमीटर आहे। तर इथनं कोल्हापूरची हद्द चालू होते आणि सिंधुदुर्गची हद्द संपते। तर आता आपण कोल्हापूरला जाणार आहोत आणि तिथनं मग पुढे नवी मुंबईला आपण मार्गस्थ होणार आहोत। तर मस्तपैकी पूर्ण हवेमध्ये थंडावा आहे। तर आता गगनबावडा घाट संपलाय आणि इथे आम्ही गगनगिरी महाराजांचा जो मठ आहे तिथे आलो आहोत, पण तुम्हाला मी दाखवतो। तर इथे रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे आपण गडापर्यंत जाऊ शकत नाही, मठापर्यंत जाऊ शकत नाही। तर हाच रोड पूर्ण मठापर्यंत जातो, आणि इथे बघू शकता ढगांमुळे आपल्याला तो गड दिसत नाहीये, पण तिथे गगनगिरी महाराजांचा गड आहे। तर त्याबद्दल आपल्याला भाऊजी थोडी माहिती देतील। भाऊजी भक्त आहेत गगनगिरी महाराज। मित्रांनो, तुम्ही हा जो गगनगड बघताय, तिथे गगनगिरी महाराज यांनी तपश्चर्या खूप वर्ष केलेली आहे। त्यांचं दुसरं भक्त निवास म्हणजे खोपोलीचा गगनगिरी आश्रम, आणि त्याच्यानंतर हा गगनबावड्याचा गगनगड। तर पूर्णपणे आता धुक्यामध्ये तो दडलेला आहे, आपल्याला तो दिसू शकत नाहीये, पण जवळजवळ चालत जायला 1.5 किलोमीटर आपल्याला इथून चालत जावं लागेल, कारण रस्त्याचं काम चालू असल्यामुळे हा रस्ता पायथ्यापर्यंत जातो, पण तो सध्या आता बंद आहे। तर आपल्याला खोपोलीच्या मठापर्यंत काही जायचा योग आला तर आम्ही तुम्हाला नक्की दाखवू त्याचा पण। तर सध्या तरी आपण इथूनच गगनगिरी महाराजांचं दर्शन घेऊया आणि आपल्या मुंबईच्या प्रवासाला आपण सुरुवात करूयात। तर आम्ही निघणार तेवढ्यातच आता गडावरचे ढग बाजूला झालेत, आणि तुम्ही समोर पाहू शकता इथे गगनगिरी महाराजांचा जो मठ आहे त्याचं आपल्याला दर्शन झालंय। तर आता आम्ही एका ठिकाणी हॉटेलवर थांबलो आहोत जेवायला, आणि आईने घराकडनं गावठी चिकन सुक्का आणि भाकरी दिली आहे। तर आता आम्ही ती संपवणार आणि मग साताऱ्याला निघून जाणार। तर आईने मस्तपैकी हे चिकन सुक्का दिलं आहे आणि भाकरी पण दिली आहे, तर आता आम्ही ते खाऊन घेतो। तर आता दुपारचं जेवण झालं आहे। आता आम्ही इस्लामपूरच्या आधी एक हॉटेल लागते तिथे थांबलो आहोत, तिथे आम्ही जेवलो। आईने चिकन सुक्का आणि भाकरी दिलेली, ती मस्तपैकी त्याच्यावर ताव मारला, आणि आता आम्ही पुणे बेंगलोर हायवेने नवी मुंबईकडे निघणार आहोत।
तर काल 7 ते 8 तासाचा प्रवास करून आम्ही नवी मुंबईमध्ये पोहोचलो आणि आल्यानंतर खूप दमायला झालेला त्याच्यामुळे आणि काळोख पण पडलेला, त्यामुळे व्हिडिओ शूट करता नाही आला. तर आता सकाळी उठून ऑफिसचं काम वगैरे चालू आहे. खरं तर कणकवलीवरून यायची अजिबात इच्छा नव्हती, परंतु कोणतीही चांगली गोष्ट थोडक्यात आटपलेली बरी, त्यामुळे आम्ही मुंबईला निघालो. तर या 2 महिन्यामध्ये बऱ्याच दिवसांनी आम्ही सर्व कुटुंब एकत्र आलेलो, त्यामुळे खूप मजा आली. आई, आये, मावशी, दोन्ही बहिणी, माझी भाची आश्वी, दोन्ही भाऊजी आणि मी. तर खूप साऱ्या आठवणी आहेत या 2 महिन्याच्या आणि खूप मजेत गेले हे 2 महिने. तर बाकीची लोक सगळ्या आठवणी आपल्या मनामध्ये साठवतात, तर मी त्या पोटामध्ये साठवल्यात, त्यामुळे थोडंसं वजन पण वाढलं आहे आणि पोट पण वाढलं आहे. पण हरकत नाही, कारण मुंबई मला तशी मानवत नाही आणि मुंबईला आल्यावर ते आपोआप कमी होईल. तर हा होता एक छोटासा व्हिडिओ आमचा कणकवली ते खारघर हा प्रवास मला दाखवण्याचा. तर पुन्हा एकदा आपण अशाच गमतीशीर व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.